आता जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी जोरदार रणनीती पक्षांकडून सुरू आहे। दुसऱ्या बाजूला अर्ज खरेदीसाठी उमेदवारांची गडबड सुरू आहे। दोडामार्गात तिसऱ्या दिवशी काय परिस्थिती आहे याचा आढावा घेतलाय आमचे दोडामार्ग प्रतिनिधी लऊ परब यांनी। सिंधुदुर्ग जिल्ह्यात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांचे बिगुल वाजल्यानंतर आचारसंहिता दाखल झाली आणि आज उमेदवारी अर्ज भरण्याचा आज तिसरा दिवस आहे। पण दोडामार्ग तालुक्यामधून आजच्या सकाळच्या सत्रात पाहिलं तर 12 वाजेपर्यंत एकही उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला नव्हता। आज तिसरा दिवस आहे। भाजप व शिवसेना युती झाली, मात्र जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर झाला, मात्र उमेदवारी कोणाला देणार हे आज अद्याप निश्चित झालं नाही होते। पण भाजपमधून बघितलं तर अनेक उमेदवार जे आहेत हे इच्छुक आहेत, मात्र नेमकी उमेदवारी कोणाला देणार आहे हे अद्याप ठरलेलं नाही आहे। काही खुशी काही गम अशी चर्चा आहे। काहींना उमेदवारी दिली तर काहींचा पत्ता कट होणार, मात्र नाराज होणार, याचा फटका बसणार की नाही हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे। आपण आतमध्ये जाऊया। आतमधली तहसीलमध्ये प्रशासन आहे कशा प्रकारे सज्ज झालं आहे हे आपण आज पाहूया। या ठिकाणी दोडामार्ग तहसीलच्या सुरुवातीला आपण पाहिलं तर या ठिकाणी एक खिडकी परवानगी कक्ष आहे, आचारसंहिता कक्ष आहे, तक्रार निवारण कक्ष आहे। अशा प्रकारे अनेक या ठिकाणी वेगवेगळे टेबल लावून असे कक्ष उभारण्यात आलेला आहे। ठिकाणी थोडीशी माहिती घेऊया। या ठिकाणी आपण पाहत आहोत कशा प्रकारे या ठिकाणी अर्ज म्हणा किंवा वेगवेगळी माहिती या ठिकाणी उमेदवारांकडून घेतली जात आहे। 3 दिवसाच्या कालावधीमध्ये एकूण 31 अर्ज हे विक्रीस गेलेले आहे, अशी या ठिकाणी अधिकृत माहिती तहसील कार्यालयामधून देण्यात आलेलं आहे। मात्र आज तिसरा दिवस आहे। तिसऱ्या दिवसामध्ये सकाळच्या सत्रात एकही उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला नाही आहे, अशी अधिकृत माहिती या ठिकाणी तहसीलदार कार्यालयामधून आपल्यात देण्यात आलेलं आहे। मात्र संध्याकाळपर्यंत कुठचा पक्ष किती उमेदवारी अर्ज दाखल करतात हेही पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे। संध्याकाळच्या सत्रात आपण तहसीलदार यांच्याकडून आपण अधिकृत माहिती देणार आणि ही माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचत आहोत। तुर्तास मी या ठिकाणी थांबतोय। कोकण सात लाईव्हसाठी लऊ परब, दोडामार्ग।